नमस्कार, आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कॉर्न सूप। हे पहा, टेस्टी आणि हेल्दी। मी इथे पहा कॉर्न घेतलेले आहेत, अर्धी वाटी कॉर्न घेतलेले आहेत। साखर घ्यायची आहे थोडीशी, मीठ आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे। हे पहा दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहज मिळून जाईल कॉर्नफ्लॉवर। काळी मिरी घ्यायची आहे, अगदी चिमूटभर हवी आहे आपल्याला, आणि थोडीशी कोथिंबीर। आता पहा मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाणी टाकणार आहे। आता तुम्हाला किती कॉर्न सूप बनवायचं आहे त्यावर तुम्ही पाणी टाकू शकता। हे पहा, आता हे पाणी आपल्याला थोडंसं उकळू द्यायचं आहे। पाणी पहा व्यवस्थित उकळत आहे, त्यामध्ये आता मी कॉर्न आहे ते कॉर्न टाकून घेणार आहे। मला 1 ते 2 मिनिट आपण कॉर्न छान वाफलून घ्यायचे आहेत, म्हणजे उकळू द्यायचे आहेत। हे पहा मध्यम आचेवर आपले कॉर्न असे छान उकडत आहे। थोडंसं अगदी शिजून घ्यायचं आहे त्याला। आता यामध्ये मी साखर आणि मीठ थोडंसं टाकून घेणार आहे। आता यामध्ये मी काळी मिरी टाकून घेत आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे पहा, अगदी तिखट असते। हे पहा मी कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे। हे छान आता आपल्याला मिक्स करायचं आहे। हे पहा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपलं हे। आता मी कॉर्नफ्लॉवर आहे ते पाण्यामध्ये टाकलं होतं, आता यामध्ये मी ओतून घेणार आहे। याने काय होतं, हे पहा जे पातळसर आपलं सूप आहे ते थोडंसं अगदी घट्टही होतं आणि चवही खूप छान येते। तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ घट्ट हवं आहे तसं तुम्ही सूप बनवू शकता। आता मी पहा त्याला 1 ते 1.5 मिनिट फक्त आपल्याला उकळू द्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवरचा पहा पूर्ण टेस्ट यामध्ये उतरेल आता। हे पहा आता यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकत आहे। पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात सूप प्यायला खूप छान वाटते पहा, आणि घशालाही आराम मिळतो। हे पहा किती छान झालेला आहे टेस्ट, खूप छान वासही येत आहे आता कॉर्नचा। आता आपण सर्व करून घेऊयात। पहा हे झालं आपलं गरमागरम कॉर्न सूप तयार। तुम्ही नक्की ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।